नमस्कार, अनिता केदार रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत परफेक्ट रसगुल्ला. हा व्हिडिओ तुम्हाला लाईक करायचा आहे, शेअर करायचा आहे आणि अजून जर तुम्ही माझ्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर व्हिडिओच्या खाली अनिता केदार रेसिपीजच्या बाजूला सबस्क्राईबचं आयकॉन आहे त्यावर क्लिक करा. ते केल्यावर बाजूलाच बेल आयकॉन आहे त्यावर आवर्जून क्लिक करा. त्याने काय होईल, माझे येणारे नवनवीन व्हिडिओ त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझे व्हिडिओ लगेच बघू शकाल. तर चला आता आपण बघूया रसगुल्ला. रसगुल्ले बनवण्यासाठी मी इथे 2 लिटर दूध घेतलेलं आहे आणि तेही मी गाईचं घेतलेलं आहे. म्हणजे रसगुल्ले मऊ होतात. गोवर्धनचं गोल्ड गाईचं दूध घेतलेलं आहे. तुम्हाला जर म्हशीचं घ्यायचं असेल तर घेऊ शकतात, पण तो रसगुल्ला असा थोडा वातळ लागतो. जर तुम्हाला सॉफ्ट रसगुल्ला बनवायचा असेल तर तुम्ही गाईचं दूध घ्या. 2 लिटरकरता मी हे 3 कप साखर घेतलेली आहे. 1 लिटरकरता 1.5 कप घ्यायची आणि 2 लिटरकरता 3 कप घ्यायची असं याचं प्रमाण आहे. हे 6 कप पाणी घेतलेलं आहे. साखरेचं डब्बल पाणी घ्यायचं आहे आपल्याला रसगुल्ल्याचा पाक बनवायचा आहे. आणि दूध फाडण्यासाठी इथे आपण 2 लिंबू घेतलेले आहेत. आता आपण हे मी दूध आधीच तापवलं आहे, कारण व्हिडिओ मोठा व्हायला नको, वेळ नको जायला, म्हणून मी दूध तापवून घेतलं आहे. परत आपण गॅसवर ठेवून लिंबू रस घालूया त्यात. आणि आपलं इथे दूध तापलेलं आहे. मी आता हे अर्धा अर्धा लिंबू रस काढून त्यात घालून घेते. हे बघा, असा लिंबू रस घालत जायचं आहे, म्हणजे आपलं दूध फाटेल. आधी 1 लिंबू घालून बघूया, मग आणखी अर्धं घालून बघूया. आधीच एकदम सर्व घालायचं नाही. हे बघा, मी 1.5 लिंबू घातलंय, अजून 1/2 लिंबू तसंच आहे, पण दूध फाटायला सुरुवात झालेली आहे. तेव्हा मी आता ते 1/2 नाही घालणार, म्हणजे प्रत्येक दुधावर असतं तर आधीच म्हणून सर्व लिंबू रस नाही घालायचा. हे बघा, मस्त छान दूध फाटतंय, एकदम पूर्ण पाणी वेगळं आणि आपलं हे पनीर वेगळं झालं पाहिजे, असं फाटलं गेलं पाहिजे. आणि हे बघा, इथे आपलं पाणी वेगळं आणि पनीर वेगळं झालेलं आहे, दूध छान फाटलेलं आहे. आता आपण हे एका सुती कपड्यात घालून गाळून घेऊया. आणि हे बघा, हे आपण छान गाळून घेऊया. आणि हे बघा, हे पाणी तुम्ही कुठल्याही ग्रेव्हीला वापरू शकतात किंवा पीठही मळू शकतात. एकदम छान चपात्या होतात, हे फेकून देऊ नका. किंवा यात दही घालून कढी पण बनवू शकतात. आता आपण हे पनीर थंड पाण्याने धुवून घेऊया मस्त, म्हणजे लिंबाचा वास येणार नाही. आता हे मस्त असं गाळून घ्यायचं आपल्याला, म्हणजे पाणी याचं थोडं 1-10 मिनटं ठेवून देणार आहोत आपण. हे निथळून घ्यायचं आहे पाणी. असं हाताने पण पिळू शकतात, पण थोडं गरम आहे. तुम्ही असं बांधून पण ठेवू शकतात 1-10 मिनटं. पूर्ण पाणी याचं निघून गेलं पाहिजे. आता आपलं पनीर निथळेपर्यंत आपण पाक बनवून घेऊया. 6 कप पाणी घालून घेऊया. पाकात लगेच आपण साखर पण घालून घेऊया. छान मिक्स करून घ्यायची आहे, नाही तर मग साखर तळाशी लागण्याची शक्यता असते. म्हणून असं हलवत छान उकळी येऊ द्यायची आहे. तुम्हाला जर आणखी माझे आधीचे बरेच व्हिडिओ बघायचे असेल तर तुम्ही बघू शकतात.
पुरणपोळी आहे, श्रीखंड आहे, बासुंदी आहे, गुलाबजाम आहे, खव्याचे गुलाबजाम आहे, इन्स्टंट गुलाबजाम। तर तुम्ही कुठलाही पदार्थ टाकताना पदार्थाचं नाव टाकायचं, गुलाबजाम बाय अनिता केदार, पुरणपोळी बाय अनिका केदार, किंवा कुठल्याही भाज्या, असं केक, असं कुठलंही पदार्थाचं नाव टाकून बाय अनिता केदार टाकल्यावर माझा लगेच तुम्हाला पदार्थ मिळेल। तो तुम्ही बघा, बनवा आणि तुमचे रिप्लाय मला जरूर कळवा आणि तुमच्या मित्रमैत्रिणी, काका, काके, मावशी सर्वांना शेअर पण जरूर करा, म्हणजे तेही नवनवीन माझे पदार्थ शिकू शकतील। हे बघा, आपली साखर पूर्ण वितळलेली आहे। आता आपण मध्यम गॅसवर हा पाक झाकण ठेवून असत शिजू देऊया। तोपर्यंत आपण पनीरचे रसगुल्ल्याचे गोळे बनवून घेऊया। ते बघा, आपण हे पनीर काढून घेऊया। आता हे आपल्याला एक 10 ते 12 मिनटं छान मळून घ्यायचं आहे। असं तळ हाताने मळायचं आहे म्हणजे आपले रसगुल्ले त्या पाण्यात छान होतील। हे बघा, असं पूर्ण चिकन झालं पाहिजे आणि हे बोटाने मळलं जाणार नाही। जसं मी भाकरी थापताना सांगते पीठ मळायचं, तसंच याने मळून घ्यायचं आहे। हे बघा, असं म्हणजे एकदम छान आपला पनीर मस्त ते फुटणार नाहीत गोळे आणि आपले रसगुल्ले एकदम मस्त सॉफ्ट होतील। आणि हे माझं 12 ते 15 मिनटं छान मळून झालेलं आहे, एकदम सॉफ्ट झालेलं आहे, तुम्ही बघू शकता। आता याचे आपण एकसारखे गोळे बनवून घेणार आहोत। हे बघा, तुम्हाला पाहिजे त्या आकाराचे तुम्ही बनवू शकता। चिरला नाही गेला पाहिजे गोळा, नाहीतर मग तुमचा रसगुल्ला फुटेल। प्लेन झाला पाहिजे पूर्ण। हे बघा, असे मी सगळे गोळे बनवून घेते आणि हे बघा, आपले इथे रसगुल्ले तयार झालेले आहे। 25 झाले 2 लिटर दुधाचे। आता आपण हे पाकात घालूया। हे बघा, आपल्या पाकाला छान उकळी आलेली आहे। आता आपण हे एक एक सोडूया। तुम्ही छोटे केले तर 30-35 होतील, मी थोडे मोठे केले आहेत। आणि हे आपल्याला मध्यम गॅसवर 15 मिनटं शिजू द्यायचे आहेत ह्या पाकात, म्हणजे ते फुगतील आणि आतून मस्त पाक आतपर्यंत जाईल आणि मऊ होतील छान। मधून मधून असे हलवायचे पण आहे। आता मी यावर झाकण ठेवते आणि 15 मिनटांनी आपण बघूया। वाव, इथे तुम्ही बघू शकतात आपले रसगुल्ले बघा किती छान झालेले आहे आणि त्याची साईज बघा डबल झालेली आहे, किती मोठे मोठे झाले आहेत, खूप मस्त झालेले आहेत। बरोबर 15 मिनटं हे या पाकात आपण उकळवून घेतलेले आहेत, एकदम छान झाले आहेत, आतपर्यंत पाक गेलेला आहे। गॅस मी बंद करते आणि बाउलमध्ये काढून दाखवते आणि इथे तुम्ही बघू शकता आपले परफेक्ट रसगुल्ले तयार झालेले आहेत। मी आज एक तुम्हाला सांगेन, माझ्या घरात हे सर्वांनाच आवडतात पण माझ्या मिस्टरांना खूप आवडतात। आणि आज आमच्या लग्नाचा वाढदिवस आहे, व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी असतो, तेव्हा मी हे खास बनवलेले आहे त्यांच्यासाठी, सर्वजण खाणार आहोत। असेच तुम्हीही बनवा, खा आणि तुमचे रिप्लाय मला जरूर कळवा।
वेळात वेळ काढून तुम्ही माझा हा व्हिडिओ बघितला, त्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद.